नमस्कार, मी संजना। आज तुम्हाला शेपूची भाजी दाखवणार आहे। ही अशी शेपूची जी चुडी असते अशा दोन मी चुड्या घेतलेल्या आहेत आणि त्या व्यवस्थित धुवून नंतर चिरून घ्यायच्या आहेत। अशा ह्या दोन चुड्या मी घेतलेल्या आहेत, आधीच धुवून चिरून घेतलेल्या आहेत। त्यानंतर लागणार आहे 2 मीडियम साइजचे कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक। ही तुरीची डाळ हाफ बॉईल करून घेतलेली आहे। तेल, हळद, मीठ, 4 लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि 4 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत। सर्वात आधी आपल्याला कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे। हे आता मी तापत ठेवलेलं आहे आधीच। त्यामध्ये मी आधी ही लसूण घालणार आहे। आता लसूण थोडीशी परतली आहे, आपण कांदे घालूया। हे दोन बारीक चिरलेले कांदे आहेत। मीडियम साइजचा कांदा घेतलेला आहे मी आणि त्याच्यानंतर या 4 उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या। आता हा कांदा आपण छान परतून घ्यायचा आहे। 2 मिनिटं त्याला शिजू देऊया मीडियम गॅसवर झाकण ठेवून। आता आपण ओपन करून बघूया। कांदा आपला छान फ्राय झालेला आहे, एकदम चांगला मऊ होईपर्यंत आपण त्याला छान फ्राय करायचं आहे। आणि आता आपण त्याच्यामध्ये हळद घालूया, पाव टीस्पून, चवीपुरते मीठ, आणि आता ही चिरलेली भाजी थोडी थोडी घालून अशी परतून घ्यायची आहे। भाजी घातल्यानंतर आपण ही जरा अशी ओपन फ्राय करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर झाकण ठेवून शिजून घेऊया त्याला 2 ते 3 मिनिटं। आता 2-3 मिनिटं झालेली आहेत, आपण ओपन करून बघूया। भाजी आपली शिजत आलेली आहे। त्यात आता आपण ही हाफ बॉईल केलेली तुरीची डाळ घालतोय। तुम्ही मूग डाळ पण यूज करू शकता। मी इथे तुरीची डाळ वापर केलेला आहे, तुरीच्या डाळीचा। छान मिक्स करून घ्यायचं ह्याच्यात व्यवस्थित डाळ। आणि डाळ आपण आधीच हाफ बॉईल करून घ्यायची आहे, कारण का त्याला शिजायला वेळ लागतो नाहीतर भाजीमध्ये, आणि ही भाजी जरा लवकर होणारी आहे। आणखीन एक मिनिट वाफ देऊया डाळ घातल्यानंतर। डाळ घातल्यानंतर 1 मिनिट वाफ दिलेली आहे आपण। आता भाजी आपली छान रेडी झालेली आहे बघा व्यवस्थित। आता गॅस बंद करून घेऊया आणि ही भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। अशी आपली शेपूची भाजी रेडी झालेली आहे। सगळ्यांची करण्याची पद्धत वेगळी असते। मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेली आहे। कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि ट्राय करून बघा। आणि जे नवीन पाहणारे आहेत त्यांनी सबस्क्राइब करायला विसरू नका।